तर त्याचप्रमाणे एमपीएससी युपीएससी संदर्भात आपला विषय आता तोच आहे, तर तो बी नंतर एमपीएससी युपीएससीच्या कुठल्या संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत? आता खर तर शासकीय क्षेत्रामध्ये जाण्यासाठी म्हणजे कलेक्टर असेल, कमिशनर असेल, तहसीलदार, प्रांत, पीएसआय, तर कोणताही पदवीधर त्याला बसू शकतो. आणि भारतीय लोकशाहीचं वैशिष्ट्य असं आहे की युवकांमध्ये शासकीय अधिकारी बनण्याचं स्वप्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. त्याला भरीस भर म्हणून काही नवीन चित्रपट येतात की ज्यामध्ये पोलीस अधिकारी दाखवला असतो, लोकांना ते स्वप्न पडतं. काही पुस्तकांमधून काही जुन्या शासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलेलं असतं की अशा पद्धतीने खूप मोठं काम करता येईल, त्यामुळेही लोकांना मोटिवेशन मिळतं. आणि इंजिनिअरिंग नंतरचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात युपीएससी करताना दिसत आहेत, आयएएस मध्ये गेलेले दिसतात, आयपीएस मध्ये आहेत. आता आपण जरा थोडक्यात त्याची माहिती घेऊयात. एक म्हणजे बी झाले विद्यार्थ्याला करता येत, म्हणजे एमपीएससी पण करता येईल, युपीएससी पण करता येईल. इंजिनिअरिंग नंतर खूप मोठा ऑप्शन जो युपीएससी द्वारे आहे तो म्हणजे इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसेस. आता या आयईएसच्या परीक्षेची बऱ्याच जणांना माहिती नसते. तुमचा ज्या शाखेतला जो विषय आहे त्याच्यातून ही परीक्षा असते, जनरल स्टडीज त्याच्यासोबत असेल. आयईएसच्या परीक्षेत जर तो विद्यार्थी पास झाला तर मग शासकीय स्तरांवरती जे नेमणूक होणार आहे त्याच्यामुळे त्याचा जाता येईल. सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे नागरी सेवा, याच्यामध्ये मग युपीएससीच्या आयएएस, आयपीएस, आयएफएस, इंडियन फॉरेन सर्व्हिसेस, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेस, एमपीएससी स्तरावरच्या मग डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार, पीएसआय या परीक्षा, तर इथे सुद्धा बीईचा विद्यार्थी जाऊ शकतो आणि उत्तमपणे काम करू शकतो. आत्ताच्या तारखेला खूप विद्यार्थी ते करताना दिसत आहेत. फक्त मला एक याच्यामध्ये भीती अशी वाटते की इंजिनिअरिंगचं क्षेत्र जे आहे ते विस्तारत जाणार आहे. गव्हर्नमेंट सेक्टर याच्यामध्ये व्यस्त प्रमाणे की 7 लाख विद्यार्थी अप्लाय करतायत आणि 80 जागा आहेत, ह्या चित्रामध्ये 2-3-5 वर्ष त्याच्यासाठी द्यायची का? माझ्या इंजिनिअरिंगच्या नॉलेजच्या आधारे मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये वैयक्तिक प्रतिभेवरती काम करायचं, कारण पैसा, प्रतिष्ठा, संधी ह्या सगळ्या गोष्टी प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण आल्यात. खूप मोठ्या प्रमाणात पैसा मिळू शकतो, व्हाईट मनी ज्याला म्हणतात की ज्याला एक रेप्युटेड पद्धतीने तुम्ही सन्मानाने हे सगळं कमवत. गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये तुम्ही जात असताना एक तर स्पर्धा परीक्षेची जी अडचण आहे त्या हर्डलमधून तुम्हाला पुढे जायचंय, त्यानंतर ट्रान्सफर्स आणि तिथल्या संधींमध्ये तुम्हाला असलेलं रेस्ट्रिक्शन. शासकीय सेवा ह्या उत्तमच आहेत, त्या ग्लॅमरस आहेत, पण त्या सगळ्यांचा विचार करून विद्यार्थ्यांनी निर्णय घ्यावा. त्यामुळे इंजिनियर झालो आता एमपीएससी युपीएससी करतो हे मोघम गुळगुळीत वाक्याचं स्टेटमेंट करू नये. एक तर असं मग इंजिनिअरिंग सर्व्हिसमध्ये जावं, फॉरेस्ट सर्व्हिसेस आहेत, टेक्निकल सर्व्हिसेस आहेत, आणि जर वाटत असेल की नाही मला आयएएसच व्हायचंय तर मग पूर्ण वेळ त्यासाठी काढून डिवोटेडली काम करावं. केवळ फॉर्म भरलाय म्हणजे परीक्षा ती पास होईल असं नाही. आणि म्हणून माझी रिक्वेस्ट अशी असेल की ज्याला खऱ्या अर्थाने गरिबाला मदत करण्यासाठी शासकीय सेवेत जायचंय, शासकीय सेवांच्या मार्फत समाज कार्य करायचे, माफक अपेक्षा आहेत परंतु खूप मोठं काम उभं करायचंय, प्रामाणिकपणे काम करायचंय, अशा लोकांनी या परीक्षा द्याव्यात. परंतु केवळ एक संधी म्हणून बघू, टाइमपास म्हणून बघू असा विचार करून याच्यात जाऊ नये.